त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। वैभववाडी तालुक्यातील एका विकास कामांच्या श्रेयवादावरून शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी भाजपला फटकारले। यावेळी त्यांनी माजी आमदार प्रमोद जठारांचं खुलेआम कौतुक करीत आमदार नितेश राणेंवर मात्र टीकेचे बाण सोडलेत। पाहुयात काय म्हणालेत रावराणे। आज रेल्वेची एवढी अडचण होते, एक तास फाटक बंद असतं। माजी आमदार प्रमोद जठार हे मी स्वतः मागे 4 वर्षापूर्वी भाजपमध्ये असताना त्याचा पाठपुरावा माझ्या समक्ष माजी आमदार प्रमोद जठार यांनी त्यावेळेपासून करत आलेले आहेत आणि त्यांनी ते कोकिसऱ्याचं रेल्वे फाटकच्या इथलं तर ते मंजूर करायचा सर्वात मोठा जर श्रेय असेल तर ते प्रमोद जठारांनी नक्कीच केलेलं आहे। आम्ही नुसता विरोध कधीच करत नाही। जरी विरोधकांनी चांगलं काम केलं तर त्याला ॲप्रिशिएट करणं हे आम्हाला खिलाडी वृत्तीने आम्ही घेतो, कारण ती खरी वस्तुस्थिती आहे आणि प्रमोद जठारांनी ते केलंय ते त्यांचं श्रेय आहे। पण ते श्रेय लाटायसाठी ते मुद्दामून आणखीन डिले करायचं, हे स्टंटबाज आमदाराचं हे जे काही चालू आहे ह्याच्यामुळे काय होतंय की तुम्ही सत्तेचा वापर विकासासाठी करत नाही तर ते स्वतःसाठी करताय। आज या तालुक्यामध्ये नारायण राणे पालकमंत्री असताना भूमिपूजन झालं होतं पंचायत समितीच्या इमारतीचं। त्याच्यानंतर दीपक केसरकर आले, पालकमंत्री झाले। त्यानंतर उदय सामंत पालकमंत्री झाले। संपूर्ण इमारत तयार झाली, त्याच्यावरचं पुन्हा रिपेअरिंगसाठी उदय सामंत यांनी 35 लाख रुपये दिले शासनाचे। म्हणजे शासनाचे पैसे त्या इमारतीला खर्च करायचे, ठेकेदाराकडनं काय तो मलिदा मिळवायचा आणि पुन्हा ती इमारत उद्घाटन न करता पाडून ठेवायची। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।